चिपळूण तालुक्यातील ओंबळी येथील निलिमा चव्हाण हिच्या मृत्यू प्रकरणाला एक वेगळं वळण लागलंय। निलिमाला आत्महत्या करण्यास भाग पाडल्याच्या संशयावरून स्टेट बँकेतील प्रकल्प व्यवस्थापक संग्राम गायकवाड, मूळ गाव कोल्हापूर, याला रत्नागिरी येथून अटक करण्यात आली आहे। त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे। याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे, दाभोळ खाडीमध्ये उसगाव येथे 1 ऑगस्टला मृतावस्थेत मिळालेल्या निलिमाच्या आकस्मिक मृत्यू प्रकरणी दाभोळ सागरी पोलीस तपास करतायत। तपासात निलिमाच्या विसर्याची सामान्य आणि विशिष्ट रासायनिक चाचणीअंती कोणत्याही प्रकारचं विष दिसून आलं नसल्याचं अहवालामध्ये नमूद आहे। बुडाल्यामुळे श्वास बंद होऊन मृत्यू असं नमूद करण्यात आलं। पोलिसांनी चिपळूण, खेड आणि दापोली येथील एसटी बसस्थानक, रेल्वे स्थानक आणि इतर ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली आहे। निलिमाचे नातेवाईक सुधाकर चव्हाण यांनी चिपळूण पोलीस ठाणे येथे गुरुवारी 17 तारखेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबाबत स्टेट बँकेतील प्रकल्प व्यवस्थापक संग्राम गायकवाड याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे। या तक्रारीनुसार संशयित गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल करून तो दाभोळ सागरी पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला। तक्रारीत सुधाकर तुकाराम चव्हाण यांनी नमूद केलंय की निलिमा 15 एप्रिल ते 29 जुलै या काळामध्ये दापोली येथील बँकेत काम करत होती। बँकेचा प्रकल्प व्यवस्थापक संग्राम गायकवाड, मूळ राहणार कोल्हापूर, याला निलिमा दैनंदिन कामकाजाचा अहवाल देत असे। निलिमा सुट्टीवर असताना देखील गायकवाड वारंवार कॉल करून तिला उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सुचवत होता। निलिमाला दिवसाला 4 ते 5 डीमॅट खाती उघडण्यासाठी गायकवाड जाणून बुजून दबाव आणत असल्याचं निलिमानं मला आणि तिचा भाऊ अक्षय याला सांगितलं होतं। गायकवाड हा निलिमा नोकरीला लागल्यापासूनच तिच्यावर उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी दबाव आणत होता। निलिमानं प्रामाणिक प्रयत्न करून देखील तिला काम जमत नसल्याचं बोलून कामावरून काढून टाकण्याबाबत धमकी देखील दिलेली होती। यातूनच ती चिंताग्रस्त झाली होती। ती घरामध्ये व्यवस्थित जेवत नव्हती। चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादी अन्वये दाभोळ सागरी पोलीस ठाणे येथे निलिमाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबाबत संग्राम गायकवाड याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला गुरुवारी 17 तारखेला रात्री अटक करण्यात आली। सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार पाचपुते या सगळ्या संदर्भात अधिकचा तपास करतायत।